Welcome students. In last video lecture we have studied specific heat capacity of solids and liquids. In case of solids and liquids, the value of specific heat capacity is only one value. There is only one value of the specific heat capacity in case of solids and liquids, because in case of solids and liquids, for a small change in temperature like 1 degree centigrade or 1 degree Kelvin, there is very small change in volume of solid or liquid, and also there is no change in pressure, or there is no effect of pressure on solid and liquid to determine the value of specific heat. But then in this video we study specific heat capacity of gas. In case of a gas, for a small change in temperature like 1 degree centigrade or 1 degree Kelvin, there is considerable change in both in volume and in pressure of a gas. When gas is heated, its volume increases as well as its pressure increases. When temperature increases, automatically pressure increases, and any substance when heated, its temperature increases, then it expands, that is its volume increases. In case of a gas, when gas is heated, its volume increases as well as pressure increases and temperature also increases, and therefore temperature, volume and pressure are the variables of a gas. Temperature, pressure and volume, three values changes when it is heated. And in case of a gas, for a small change in temperature, there is considerable change in volume of a gas as well as pressure of a gas. And also, change in volume of a gas depends upon the pressure of a gas. And therefore, if the gas is heated at constant pressure, manje pressure constant theun, pressure vadu na deta, if gas is heated at constant pressure, volume changes. When gas is heated at constant pressure, pressure badalla nahi tar fakt temperature ani volume badle, and volume badalnyasathi work done karava lagta, and therefore some work is done on the surrounding during expansion. And when the gas is heated at constant volume, then only temperature increases. Pressure increase honyasathi energy lagat nahi, fakt temperature vadte, and therefore the specific heat of a gas are of two types, kiwa two definitions. It is necessary to define two specific heat capacity of a gas. First is the specific heat capacity at constant volume. First, specific heat capacity of a gas is determined keeping volume constant. And in this case, when volume is constant, only temperature increases, kiwa energy required, heat energy is used only
to increase the temperature. And when the second type of definition is the specific heat of a gas at constant pressure and at constant volume, SP and SV. And these two specific heat capacity defined for unit mass of a gas, that is 1 kg, are called as the principal specific heat capacity of a gas. And therefore, there are two definitions of principal specific heat capacity of a gas. Why it is necessary to define two specific heats of a gas? मी आत्ता सांगितलं. इन केस ऑफ सॉलिड्स अँड लिक्विड्स देअर इज ओनली वन व्हॅल्यू ऑफ स्पेसिफिक हीट कपॅसिटी, बट इन केस ऑफ ए गॅस इट इज नेसेसरी टू डिफाईन टू स्पेसिफिक हीट कपॅसिटी फॉर ए गॅस, बिकॉज फॉर ए स्मॉल चेंज इन टेम्परेचर ऑफ ए गॅस like 1 degree centigrade or 1 degree Kelvin, there is considerable change in both in volume and in pressure of a gas. Also, change in volume of a gas depends upon the pressure of a gas, and therefore there are two types of specific heats of a gas. First is the specific heat capacity of a gas at constant volume, denoted by letter SV, molar specific heat, sorry, principal specific heat असेल तर SV, principal specific heat at constant volume असेल तर SV, आणि molar specific heat at constant volume त्यासाठी नोटेशन CV. अँड सेकंड डेफिनेशन, सेकंड टाईप ऑफ स्पेसिफिक हीट इज द स्पेसिफिक हीट कपॅसिटी ऑफ ए गॅस ॲट कॉन्स्टंट प्रेशर. प्रिन्सिपल असेल तर SP, मोलर असेल तर CP. देन वी सी व्हाय द स्पेसिफिक हीट कपॅसिटी ॲट कॉन्स्टंट प्रेशर इज greater than the specific heat of a gas at constant volume. We explain why SP is greater than SV or CP is greater than CV. There are two reasons. First, if gas is heated at constant volume, we have to explain what happens when gas is heated at constant volume and when gas is heated at constant pressure. First, we consider if the gas is heated at constant volume. The volume constant ठेवून जर गॅस तापवला, म्हणजे ज्या सिलिंडरमध्ये, ज्या कंटेनरमध्ये गॅस आहे त्या कंटेनरचं आकारमान फिक्स ठेवून, वाढणार नाही अशा रीतीने कंटेनरचं आकारमान फिक्स ठेवून, म्हणजे गॅसचं व्हॉल्यूम फिक्स ठेवून तापवला तर फक्त टेम्परेचर वाढेल, अँड देन इट्स टेम्परेचर ओनली इन्क्रीजेस. अँड हीट रिक्वायर्ड इज ओनली टू इन्क्रीज द टेम्परेचर ऑफ ए गॅस. अँड सेकंड, इफ द गॅस इज हीटेड ॲट कॉन्स्टंट प्रेशर, तर प्रेशर फक्त बदललं नाही, प्रेशर कॉन्स्टंट ठेवलं, तर टेम्परेचर इन्क्रीजेस ॲज वेल ॲज व्हॉल्यूम इन्क्रीजेस, म्हणजे दोन्ही किमती वाढतात. व्हॉल्यूम कॉन्स्टंट ठेवलं तर फक्त टेम्परेचर वाढवण्यासाठी एनर्जी लागते, आणि प्रेशर कॉन्स्टंट असेल तर टेम्परेचर वाढण्यासाठी पण एनर्जी लागते आणि व्हॉल्यूम वाढण्यासाठी पण. बिकॉज इफ द गॅस इज हीटेड ॲट कॉन्स्टंट प्रेशर, then
its temperature increases as well as its volume increases, and hence heat required is for two purpose, is used for two purpose. First, part of heat absorbed is used to increase the temperature, and the remaining part of heat absorbed is used to increase the volume of a gas, that is to do work during expansion. Volume वाढते म्हणजे expansion होतो, gas प्रसरण पावतो, म्हणजे कंटेनरचं झाकण पिस्टन असेल एखादं आवरण मूव्हेबल, तर ते वरती सरकतं सिलेंडरवरचं त्या, आणि ते त्या सिलेंडरवरती एक्सटर्नल सराउंडिंग प्रेशर ॲक्ट होत असतं त्या झाकणवरती, आणि त्या प्रेशरच्या अगेन्स्ट ते झाकण मूव्ह होतं व्हॉल्यूम वाढताना, आणि त्यामुळे वर्क इज डन टू मूव्ह द पिस्टन अगेन्स्ट द सराउंडिंग प्रेशर किंवा एक्सटर्नल प्रेशर. And thus, to increase the volume, some energy is required. And thus, Cp is greater than Cv by additional heat required to increase the volume. Pressure constant ठेवून gas तापवला specific heat determine करण्यासाठी, तर जास्त उष्णता लागते कारण एक डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर वाढण्यासाठी लागणारी उष्णता, आणि त्याच्यामध्ये ॲडिशन हीट होणार आहे ते म्हणजे एक त्याचवेळी एक्सपान्शन होण्यासाठी किंवा व्हॉल्यूम वाढण्यासाठी लागणारी उष्णता. मग व्हॉल्यूम वाढण्यासाठी जेवढी उष्णता लागेल तेवढी उष्णता कॉन्स्टंट प्रेशर असताना जास्त लागणार आहे, आणि म्हणून सी पी इज ग्रेटर दॅन सी वी बाय अमाउंट रिक्वायर्ड टू इनक्रीज द व्हॉल्यूम ऑफ ए गॅस. देन वी स्टडी डेफिनेशन्स ऑफ टू प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट कपॅसिटी ऑफ ए गॅस. वी हॅव स्टडीड स्पेसिफिक हीट कपॅसिटी ऑफ सॉलिड अँड लिक्विड डेफिनेशन. सॉलिड अँड लिक्विडला सबस्टन्स म्हणू. स्पेसिफिक हीट कपॅसिटी म्हणजेच एक एकक वस्तुमानाच्या पदार्थाचे, एक एकक एक किलोग्रॅम किंवा एक ग्रॅम वस्तुमानाच्या पदार्थाचे एक डिग्री सेंटीग्रेड एवढे तापमान बदलण्यासाठी जी उष्णता लागते, ॲब्सॉर्ब करून घ्यावी लागते किंवा रिलीज करावी लागते, त्या उष्णतेला त्या पदार्थाची स्पेसिफिक हीट म्हणतात. आता गॅसेसच्या बाबतीत ही स्पेसिफिक हीटचे डेफिनेशन सांगत असताना आयदर व्हॉल्यूम इज केप्ट कॉन्स्टंट ऑर प्रेशर इज केप्ट कॉन्स्टंट, अँड देअरफोर देर आर टू डेफिनेशन्स ऑफ द स्पेसिफिक हीट कपॅसिटी ऑफ ए गॅस. फर्स्ट वी स्टडी, वी सी द प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट. याच्यावरती दोन मार्काचा प्रश्न असू शकतो. डिफाईन टू प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट कपॅसिटीज ऑफ ए गॅस. फर्स्ट इज द प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट कपॅसिटी ऑफ ए गॅस ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम डिनोटेड बाय लेटर एस व्ही. प्रिन्सिपल आपण एस अक्षराने दाखवतो आणि व्हॉल्यूमसाठी सफिक्स व्ही एस व्ही. इज डिफाईन्ड ॲज द क्वांटिटी ऑफ हीट absorbed or released for the rise or fall of temperature, kiwa to change the temperature of unit mass of a gas through 1 degree centigrade or 1 degree kelvin when its volume is kept constant. ani yach pramane dusri definition ahe प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट कपॅसिटी ऑफ ए गॅस ॲट कॉन्स्टंट प्रेशर डिनोटेड बाय लेटर एस पी. फक्त एका शब्दाचा बदल आहे, व्हॉल्यूमऐवजी प्रेशर, त्यामुळे डेफिनेशनमध्ये सुद्धा फक्त एका शब्दाचा बदल आहे. इट इज डिफाईन्ड ॲज द क्वांटिटी ऑफ हीट ॲब्सॉर्ब्ड ऑर रिलीज्ड
for rise or fall of temperature of unit mass of a gas through 1 degree centigrade or 1 degree Kelvin, comma, when its pressure is kept constant. आता या गॅसेसच्या स्पेसिफिक हीटच्या डेफिनेशनमध्ये चार मुद्दे महत्त्वाचे आहेत. चारही मुद्दे आले तरच ती डेफिनेशन करेक्ट होते. पहिला म्हणजे क्वांटिटी ऑफ हीट ॲब्सॉर्ब्ड ऑर रिलीज्ड, दुसरा बाय द युनिट मास ऑफ ए गॅस. युनिट मास ऑफ ए गॅस हे शब्द त्या डेफिनेशनमध्ये आलेच पाहिजेत. हीट ॲब्सॉर्ब्ड ऑर रिलीज्ड आले पाहिजेत, दोन झाले. तिसरा आहे टू चेंज द टेम्परेचर थ्रू 1 degree centigrade, टू चेंज द टेम्परेचर थ्रू 1 degree centigrade. आणि चौथा आहे पहिल्या डेफिनेशनमध्ये एस व्हीच्या व्हेन व्हॉल्यूम इज केप्ट कॉन्स्टंट आणि एस पीमध्ये व्हेन प्रेशर इज केप्ट कॉन्स्टंट. तर प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट म्हणजे फॉर युनिट मास हा एक महत्त्वाचा भाग या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दोन गॅसेसच्या आणखी दोन प्रकार डिफाईन केले जातात गॅसेसच्या बाबतीत. त्या म्हणजे मोलर स्पेसिफिक हीट कपॅसिटी ऑफ ए गॅस. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे मोलर स्पेसिफिक हीट म्हणजेच द स्पेसिफिक हीट डिफाईन्ड फॉर 1 mole ऑफ ए गॅस इन्स्टेड ऑफ युनिट मास 1 mole ऑफ ए गॅस, दॅट इज द फिक्स्ड नंबर ऑफ मोलेक्युल्स ऑफ ए गॅस आर कॉल्ड ॲज 1 mole ऑफ ए गॅस. आणि मास ऑफ 1 mole ऑफ ए गॅस इज कॉल्ड ॲज द मोलेक्युलर वेट. देअरफोर नेक्स्ट पॉइंट किंवा नेक्स्ट क्वेश्चन इज डिफाईन 2 molar स्पेसिफिक हीट कपॅसिटी ऑफ ए गॅस. डिफाईन 2 molar स्पेसिफिक हीट कपॅसिटी ऑफ ए गॅस. फर्स्ट इज प्रिन्सिपल प्रमाणेच मोलार स्पेसिफिक हीट कपॅसिटी ऑफ ए गॅस ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम डिनोटेड बाय लेटर सी व्ही इज डिफाईन्ड ॲज द क्वांटिटी ऑफ हीट ॲब्सॉर्ब्ड ऑर रिलीज्ड बाय युनिट 1 mole ऑफ ए गॅस, युनिट मासऐवजी बाय 1 mole ऑफ ए गॅस टू चेंज द टेम्परेचर, टू चेंज इट्स टेम्परेचर थ्रू 1 degree centigrade ऑर 1 degree Kelvin व्हेन इट्स व्हॉल्यूम इज केप्ट कॉन्स्टंट. सिमिलरली मोलार स्पेसिफिक हीट कपॅसिटी ऑफ ए गॅस ॲट कॉन्स्टंट प्रेशर डिनोटेड बाय लेटर सी पी इज डिफाईन्ड ॲज द क्वांटिटी ऑफ हीट ॲब्सॉर्ब्ड ऑर रिलीज्ड बाय 1 mole ऑफ ए गॅस टू चेंज इट्स टेम्परेचर थ्रू 1 degree centigrade ऑर 1 degree Kelvin व्हेन इट्स प्रेशर इज केप्ट कॉन्स्टंट. तर आता आपण चार डेफिनेशन पाहिल्या. प्रिन्सिपल स्पेसिफिक हीटच्या दोन डेफिनेशन ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम ॲट कॉन्स्टंट प्रेशर आणि मोलार स्पेसिफिक हीटच्या दोन डेफिनेशन त्याचप्रमाणे ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम आणि ॲट कॉन्स्टंट प्रेशर. आता ह्या ज्या दोन प्रकारच्या स्पेसिफिक हीट्स आहेत म्हणजे प्रिन्सिपल आणि मोलार ह्या दोन्हीमध्ये रिलेशन आपणाला काय सांगता येईल तर ते पुढच्या PPT मध्ये आपण रिलेशन पाहूया. द रिलेशन बिटवीन प्रिन्सिपल अँड मोलार स्पेसिफिक हीट कपॅसिटी. तर अगोदर ह्या दोन्हीचा अर्थ नीट तुम्हाला समजलेला असला पाहिजे किंवा लक्षात असला पाहिजे. प्रिन्सिपल म्हणजे किती माससाठी? 1 kg माससाठी. प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट म्हणजे 1 kg वस्तुमानाच्या पदार्थाचे 1 degree centigrade एवढे तापमान वाढवण्यासाठी लागणारी उष्णता प्रिन्सिपल. आणि मोलार म्हणजे 1 kg ऐवजी 1 mole. मोलार स्पेसिफिक हीट कपॅसिटी म्हणजे किती माससाठी लागणारी? 1 mole ऑफ ए गॅससाठी म्हणजेच
molecular weight of a gas. Mass of 1 mole of a gas is the molecular weight of a gas. Tar molecular weight denoted by letter mu. If we denote molecular weight of a gas by letter mu, ani 1 mole sati lagnari ushnata manje mu mass mu evdya vastumana sati lagnari ushnata. Ata प्रिंसिपल स्पेसिफिक हीट की किंमत अपना समझा माहित असेल, 1 केजी साठी लागणारी उष्णता आणि म्यू केजी साठी लागणारी उष्णता म्हणजे मोलर स्पेसिफिक हीट. मग एकावरून अनेकाची किंमत काढताना आपण काय करतो, गुणाकार करतो. 1 केजी साठी लागणारी उष्णता समजा किती आहे, एस व्ही ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. 1 केजी साठी लागणारी उष्णता आहे एस व्ही. त्याच्यावरून म्यू केजी साठी लागणारी उष्णता 1 मोल साठी म्हणजेच म्यू केजी साठी म्हणजेच मोलेक्युलर वेट एवढ्या वस्तुमानासाठी. एकावरून अनेकाची किंमत काढताना आपण काय करतो, गुणाकार करतो. म्हणजे एस व्ही इंटू म्यू येणार. एस व्ही ही झाली 1 केजी साठी आणि त्याला गुणिले म्यू केलं तर म्यू केजी साठी, आणि म्यू केजी म्हणजे 1 मोल साठी. 1 मोल साठी म्हणजे मोलार स्पेसिफिक हीट. आणि म्हणून आपल्याला रिलेशन लिहिता येईल, मोलार स्पेसिफिक हीट कपॅसिटी इज इक्वल टू मोलेक्युलर वेट इनटू प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट कपॅसिटी. प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट एस पी इनटू म्यू केलं तर आपल्याला काय मिळतं, मोलार स्पेसिफिक हीट सी पी. देअरफॉर वी गेट द रिलेशन CP is equal to mu into SP, and CV is equal to, similarly CV is equal to mu into SV, where mu is the molecular weight of a gas, that is the mass of 1 mole of a gas. And thus the specific heat capacity at constant volume and at constant pressure are different. There are different values. We have studied CP is greater than CV, and therefore if we take ratio of CP upon CV, jar doni cha bhagakar ghetla tar CP chi kimmat jast ahe, CV chi kimmat kami ahe. Anshasthan jast ghetla CP upon CV tar ha ratio kasa yenar, 1 peksha jast ahe. CP upon CV, the ratio of two specific heat capacity of a gas is greater than 1. Then the values of some specific heat capacity of some gas are given in your book in this table. Helium gas at normal temperature la helium gas HE asel, तर सी पीची किंमत आहे 20.8 जूल मोल रेस टू मायनस 1 केल्विन रेस टू मायनस 1, आणि सी व्हीची किंमत आहे 12.5 जूल पर मोल केल्विन. पर म्हणजे ते वरती घेतलं तर मायनस 1 होईल, मोल रेस टू मायनस 1. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या गॅसेसच्या किमती जर तुम्ही पाहिल्या तर तुमच्या असं लक्षात येईल, H2, N2, O2, CO2 ह्या सगळ्या गॅससाठी सी पीची किंमत ही सी व्हीच्या किमतींपेक्षा जास्त आहे. ठीक आहे, थँक्यू.